Hello friends, welcome in a Rose project. This project conducted by Ray Shikshan Samsthas, Yashwantrao Chavan Institute of Science, Satara. I am D Attar from Department of Physics. Today we learn new topic, thermal properties of matter. This is a very interesting topic which is related to hotness, coldness, and various properties of temperature related to the heat, etc. Now, this is the index of this topic. First, we see introduction. In this chapter, we learn properties of matter and various phenomena that are related to heat. Phenomenon or properties having to do with temperature changes and heat exchange are termed as thermal phenomena or thermal properties. आत्ताच मी सांगितलं या टॉपिक मध्ये आपण एखाद्या वस्तूचं हॉटनेस असेल, कोल्डनेस असेल किंवा जे काही आपल्या बॉडीमध्ये सेन्सेशन्स आहेत त्या सेन्सेशन नुसार आपण त्याचं टेम्परेचर आयडेंटिफाय करू शकतो. जर सेन्सेशन एखादे असेल रोजच्या ह्याच्यामध्ये आपण जर डेलीच्या एक्सपिरियन्स मध्ये आपण एखादी वस्तू हॉट आहे की कोल्ड आहे हे जर काही आपण सांगू शकतोय तर ते थर्मल प्रॉपर्टीज असणार आहेत. थर्मल म्हणजेच काय असणार आहे, टेम्परेचर. त्याच्या पूर्णपणे टॉपिकच्या नावामध्येच दिलेला आहे थर्मल प्रॉपर्टीज ऑफ मॅटर. मॅटर म्हणजे जो काही नेचरमध्ये असणारे जे काही सबस्टन्स असणार आहेत, मॉलिक्युल्स असणार आहेत, ॲटम्स असणार आहेत, जे काही नॅचरल थिंग्स असणार आहेत त्या थिंग्स आपण काय करणार आहे इथं या टॉपिकमध्ये डिस्कस करणार आहे. त्या ज्या काही असणार आहेत त्या टेम्परेचरशी रिलेटेड असणार आहेत. You will understand why the direction of wind near a seashore changes during day and night. समुद्रकिनारी जे काही हवा चाललेली असते ते डिपेंड्स असणार आहेत, टेम्परेचरवर डिपेंड्स असणार आहे. डे अँड नाईटला वेगवेगळे असणार आहेत. डेला टेम्परेचर थोडं जास्त असणार आहे नॉर्मल टेम्परेचर पेक्षा, नाईटला टेम्परेचर थोडं कमी असणार आहे. त्याच्यावरून ते जे काही किनाऱ्याला जी काही वाहणारी हवा असणार आहे ती त्याच्यावर काय करणार आहे, टेम्परेचर मुळे ते त्याचं अफेक्शन दाखवणार आहे. सो व्हाय द मेटल लीड ऑफ अ ग्लास बॉटल कम्स आउट इझिली ऑन हिटिंग. एखाद्या बॉटलचं जर टोपण निघत नसेल तर आपण थोडंसं त्याला हीट केल्यानंतर ते सहजासहजी आपल्याला ओपन करता येतं. ओके, ह्या ज्या काही गोष्टी आहेत टेम्परेचरशी रिलेटेड असणार आहेत. आपण नेचरमध्ये ज्या काही डेली एक्सपिरियन्स आपण करत असणार आहे त्या सगळ्या गोष्टी आपण ह्या टॉपिक मध्ये डिस्कस करणार. ओके, नाउ वी सी first second point, temperature and heat. First, temperature. The sensation of hot or cold is a matter. आताच मी सांगितलं जे काही सेन्सेशन असणार आहे आपल्या स्किन मध्ये, ते जे काही बॉडीमध्ये असलेलं जे काही सेन्सेशन असणार आहे त्याच्यावरून आपण टेम्परेचर ओळखू शकतोय. हॉट असेल तर आपण सांगू शकतोय टेम्परेचर जास्त आहे, कोल्ड असेल तर आपण सांगू शकतोय टेम्परेचर कमी आहे. Example आहे इथं, a mother feels the temperature of her child by touching its forehead. A SI unit is a Kelvin. Commonly used units Celsius or Faraday. कन्व्हर्जन दाखवले त्यांनी, जे काही टेम्परेचर आहे केल्विन मध्ये इक्वल टू टेम्परेचर इन डिग्री सेल्सिअस प्लस 273.15. हे जे काही कन्व्हर्जन आहे याच्यावरून आपण केल्विन स्केल काढू शकतोय आणि सेल्सिअस स्केल काढू शकतोय. ओके, नाउ वी सी नेक्स्ट, हीट. Heat is a type of energy flows that occurs between two bodies or between a body and its surrounding as a result of a temperature difference. एखाद्या बॉडीला जर आपण हीट देऊ शकतोय, दोन बॉडीज कन्सिडर केल्या तरी चालतील किंवा एखाद्या पूर्णपणे मेटॅलिक रॉड मध्ये आपण टेम्परेचर हीट जर त्याच्यामध्ये हीट त्याला कंडक्ट केली तर ते जे काही मेटॅलिक रॉड असणार आहे तो स्वतः सुद्धा ऍब्सॉर्ब करून त्याच्या सराउंडिंग वर सुद्धा तो काय करणार आहे, त्याचा इफेक्ट दाखवणार आहे.
जे हीट आहे त्याचा SI युनिट आहे जूल. सिम्बॉलिक फॉर्म मध्ये त्याला कॅपिटल J असं लिहिणार आहे. कॉमनली युज्ड युनिट कॅलरीज. कन्व्हर्शन आहे त्याचं 1 कॅलरी इक्वल टू 4.186 जूल. Heat is always transferred from a higher temperature system to a lower temperature system. Obviously, जास्त टेम्परेचर असलेल्या सिस्टीम कडूनच कमी टेम्परेचर असलेल्या सिस्टीम कडे हीट ही ट्रान्सफर होणार आहे. नाउ वी सी नेक्स्ट Celsius and Fahrenheit temperature scale. Thermometric properties are observed as the temperature changes and compared to certain reference situations. Generally, the reference situations is a ice point or a steam point. Okay. जे काही सेल्सिअस आणि फॅरेनहाइट टेम्परेचर स्केल त्याने दिलेलं आहे ते कशाशी रिलेटेड सांगितलंय त्यांनी, आईस पॉइंट और स्टीम पॉइंट. आता आईस पॉइंट आणि जे काही स्टीम पॉइंट असणार आहे पहिल्यांदा आपण ते डिस्कस करूया. आईस पॉइंट जो काही असणार आहे तो आईस पॉइंट काय असणार आहे, ice point, the temperature at which pure water freezes at one standard atmospheric pressure is called as an ice point or freeze point or melting point of ice. Okay, ice point ला दूसरा शब्द जो आहे तो आहे melting point. सिमिलरली आपण बघूया steam point. steam point म्हणजेच त्याला काय म्हणणार आहे, boiling point. Boiling point काय असेल, the temperature at which pure water boils and vaporizes into steam at one standard atmospheric pressure is called as steam point or boiling point. Okay. वॉटरचं जे काय आईस पॉइंट मध्ये काय होणार आहे, वॉटरचं कन्व्हर्शन आईस मध्ये होणार आहे. तो जो काही स्पेसिफिक ऍटमॉस्फेरिक प्रेशर असणार आहे त्या पॉइंटला आपण म्हणणार आहे आईस पॉइंट. आणि सेकंड पॉइंट जो आहे तो स्टीम पॉइंट. वॉटरचं कन्व्हर्शन व्हेपोरायझेशन मध्ये होऊन त्याचे स्टीम तयार होणार आहेत. ते जे काही स्टीम त्या ज्या काही पॉइंटला ज्या टेम्परेचरला ते होणार आहे, जी काही प्रोसेस आहे ती ज्या टेम्परेचरला होणार आहे त्याला म्हणणार आहे आपण स्टीम पॉइंट और बॉइलिंग पॉइंट. ओके. इन अ सेल्सियस स्केल आईस पॉइंट 0 डिग्री सेल्सिअस असेल तर फॅरेनहाइट स्केल मध्ये तो 32 डिग्री सेल्सिअस असणार आहे. देन स्टीम पॉइंट 1000 डिग्री सेल्सिअस असेल तर फॅरेनहाइट मध्ये स्टीम पॉइंट हा 212 डिग्री फॅरेनहाइट असणार आहे. ओके. नाउ वी सी द relation for conversion between two scale may be obtained from a graph of a Fahrenheit temperature. डिग्री फॅरेनहाइट आहे त्याचा सिम्बॉल वर्सेस सेल्सिअस टेम्परेचर डिग्री सेल्सिअस. द ग्राफ इज अ स्ट्रेट लाईन हुज इक्वेशन इज, इथं जे काही इक्वेशन दाखवलंय ते टेम्परेचर इन फॅरेनहाइट minus 32 divided by 180 equal to temperature in Celsius divided by 100. हे जे काही कन्व्हर्शन फॅक्टर त्यांनी सांगितलंय तर याच्यावरून आपल्याला टेम्परेचर इन फॅरेनहाइट सुद्धा काढता येईल आणि टेम्परेचर इन डिग्री सेल्सिअस सुद्धा काढता येईल. ओके. द ग्राफ इज अ स्ट्रेट लाईन. हा जो काही ग्राफ आहे तो फॅरेनहाइट वाय ऍक्सिसला आहे आणि टेम्परेचर डिग्री सेल्सिअस एक्स ऍक्सिसला आहे. सो इथं जे काही त्यांनी दाखवलंय डिग्री सेल्सिअस मध्ये त्यावेळेस 100 डिग्री सेल्सिअस असेल तर त्यावेळेस तो 32 फॅरेनहाइट असणार आहे. ओके. नाउ वी सी नेक्स्ट पॉइंट, ऍब्सोल्यूट टेम्परेचर अँड आयडियल गॅस इक्वेशन. ओके. नाउ फर्स्ट सी ऍब्सोल्यूट टेम्परेचर स्केल. A one fixed point scale was adopted in 1954 to define a temperature scale. This scale is called the absolute scale or thermodynamic scale. It is named as the Kelvin scale after Lord Kelvin in 1824 to 1907. It is a Kelvin scale. Ice point equal to
273.15 केल्विन. त्यांनी त्यावेळेस 1954 ला डिस्कवर्ड केली होती स्केल. त्या स्केलला त्यांनी स्वतःच नाव दिलंय केल्विन स्केल. आणि आईस पॉइंट त्यांनी काय केला होता त्यावेळेस डिस्कवर्ड केला होता, त्यावेळेस त्याची व्हॅल्यू होती 273.15 केल्विन. ओके, नाउ दिस वन इज दी कन्वर्जन असणार आहे. स्टीम पॉइंट असेल 273.15 केल्विन. हे वॉटर, प्युअर वॉटरचे त्यांनी आईस पॉइंट आणि स्टीम पॉइंट सांगितलेत. द रिलेशन बिटवीन द 3 स्केल ऑफ अ टेम्परेचर इज गिव्हन बाय 3 स्केल म्हणजे कोणत्या स्केल? सेल्सिअस स्केल असेल, फॅरेनहाइट स्केल असेल आणि केल्विन स्केल असेल. ओके, आता टी डिग्री सेल्सिअस मध्ये इथं त्यांनी कन्वर्जन दाखवलंय. ह्याच्या थ्रू आपण सेल्सिअस स्केल काढू शकतोय, फॅरेनहाइट स्केल काढू शकतोय आणि केल्विन स्केल काढू शकतोय. ओके, टी डिग्री सेल्सिअस डिवायडेड बाय 100 इक्वल टू फॅरेनहाइट स्केल इन टेम्परेचर आहे ती -32/180 असणार आहे, इक्वल टू टेम्परेचर इन केल्विन -273.15 डिवाइड बाय 100. हा जो काही फॉर्म्युला आहे तो त्यांनी त्यावेळेस काय केला होता, डिस्कवर्ड केला होता. त्याच्यावरून आपण रिलेशन पण काढू शकतोय आणि त्याच्यावरून आपण तिन्ही स्केल सुद्धा काढू शकतोय. नाउ वी सी नेक्स्ट पॉइंट, आयडियल गॅस इक्वेशन. द रिलेशन बिटवीन टेम्परेचर, प्रेशर अँड व्हॉल्यूम. फर्स्ट वी सी चार्ल्स लॉ. चार्ल्स लॉ can be stated as volume is directly proportional to volume of a gas is directly proportional to temperature and the pressure kept constant. Now second आहे pressure law or Gay-Lussac's law. Now the pressure of a gas is directly proportional to temperature at if the volume kept constant. Now we see third, Boyle's law. Boyle's law can be stated as a pressure of a gas is inversely proportional to volume if temperature is a constant. So PV equal to त्यांनी constant इथं दाखवलेला आहे. हा जो काही constant आहे, सो इथं चार्ल्स लॉ आणि बॉयल्स लॉ मध्ये RHS ज्या आहेत त्या इक्वल आहेत. सो त्यांनी LHS सुद्धा काय केलेले, त्यांनी इथं इक्वल लिहिलेले, इक्वल टू कॉन्स्टंट. सो PV अपॉन T इक्वल टू R म्हणलेला आहे. R जो आहे तो त्यांनी कॉन्स्टंट घेतलेला आहे. R इज अ युनिव्हर्सल गॅस कॉन्स्टंट. ओके, त्याच्यावरून त्यांनी PV इक्वल टू हा T डिनॉमिनेटरला आहे तो कुठे लिहिलेला आहे, त्यांनी इकडच्या साईडला न्यूमरेटरला घेतलेला आहे. सो PV इक्वल टू RT, देन PV इक्वल टू nRT. N इज अ नंबर ऑफ मोल्स. आणि हा जो काही इक्वेशन आहे PV इक्वल टू nRT, हे इक्वेशनला म्हणायचं आयडियल गॅस इक्वेशन. सो PV इज इक्वल टू nRT इज द आयडियल गॅस इक्वेशन where n equal to 1, then PV equal to RT. Okay, now we see next, thermal expansion. Okay, a change in the temperature of a body causes change in its dimensions. The increase in the dimensions of a body due to an increase in its temperature is called as a thermal expansion. Okay, जी काही आपण टेम्परेचर, एखाद्या वस्तूला आपण टेम्परेचर प्रोव्हाइड केली, त्या वस्तूचे जे काही ओरिजिनल डायमेन्शन्स होतात त्यांना टेम्परेचर त्या ऍब्सॉर्ब केल्यानंतर ज्या काही त्याच्या डायमेन्शन्स मध्ये झालेला चेंज असणार आहे किंवा जे काही त्याच्यामध्ये घडलेलं एक्सपान्शन असणार आहे, ते कशामुळे एक्सपान्शन झालेलं आहे, ड्यू टू टेम्परेचर. ओके, त्यामुळे टेम्परेचर म्हणजेच काय आहे, थर्मल आहे. आणि त्याच्या ह्याच्यामध्ये त्याच्या डायमेन्शन्स मध्ये जे काही चेंजेस झालेले असणार आहेत ते झालेलं असणार आहे एक्सपान्शन. So this is called as a thermal expansion. Thermal expansion म्हणल्यानंतर टेम्परेचर मुळे झालेले त्या वस्तूच्या डायमेन्शन्स मध्ये झालेले चेंजेस म्हणजेच थर्मल एक्सपान्शन असणार. ओके, देयर आर 3 टाइप्स ऑफ थर्मल एक्सपान्शन. फर्स्ट आहे लिनियर एक्सपान्शन, सेकंड एरियल एक्सपान्शन, थर्ड व्हॉल्यूम एक्सपान्शन. नाउ वी सी नेक्स्ट लिनियर एक्सपान्शन. सो लिनियर शब्दशः जर अर्थ घेतला आपण लिनियर, तर त्याचा अर्थ होतो लेंथ.
लेंथ आणि त्याच्याशी रिलेटेड असलेलं एक्सपान्शन. म्हणजे टेम्परेचर दिल्यानंतर एखाद्या वस्तूमध्ये जर काही लेंथ मध्ये चेंज होत असेल तर त्या एक्सपान्शनला लिनियर एक्सपान्शन म्हणूया. नाउ वी सी डेफिनेशन. द एक्सपान्शन इन लेंथ ड्यू टू थर्मल एनर्जी इज कॉल्ड एज लिनियर एक्सपान्शन. इथं तुम्हाला एक रॉड दाखवलेला आहे, त्याची लेंथ आहे L. देन त्याला टेम्परेचर दिल्यानंतर त्याच्या लेंथ मध्ये जो काही चेंज झालेला आहे तो चेंज आहे डेल L. Now from this expansion we calculate the formula del L upon L directly proportional to del T or del L upon L equal to त्याने proportionality constant इथं अल्फा घेतलेला आहे. सो अल्फा डेल T. आता डेल L म्हणजे काय असणार आहे? चेंज झालेले त्याची लेंथ असणार आहे. L म्हणजे जो काही त्याची ओरिजिनल लेंथ असणार आहे ती लेंथ असणार आहे, इक्वल टू अल्फा त्यांनी कॉन्स्टंट घेतलेला आहे आणि डेल टी म्हणजे त्याला जी काही थर्मल एनर्जी प्रोव्हाइड केली होती ती थर्मल एनर्जी असणार आहे ती. ओके, where alpha is called as a coefficient of a linear expansion of a solid. It is depends upon nature of material. Okay, now we see coefficient of linear expansion. इथं definition दिलेले आहे. Coefficient of linear expansion of a solid is defined as increase in the length per unit original length at a 0 degree Celsius for 1 degree centigrade rise in temperature. The unit coefficient of linear expansion is per degree Celsius or per Kelvin. Okay, this is the formula of the coefficient of linear expansion. Alpha equal to L2 minus L1 divided by L1 bracket मध्ये T2 minus T1, where L1 and L2 initial length असणार आहे कधीच्या तर त्याच्याशी रिलेटेड जो काही टेम्परेचर असेल त्यावेळेसचा L1 equal to initial length at temperature T1 degree Celsius and L2 equal to final length at the temperature T2 degree Celsius. Now we see second areal expansion. जसं लिनियर एक्सपान्शन लेंथशी रिलेटेड असणार आहे तसंच एरियल एक्सपान्शन सुद्धा एरियाशी रिलेटेड असणार. ओके, नाउ वी सी डेफिनेशन. द इनक्रीज A means area असणार आहे, the surface area on a heating is called areal expansion or superficial expansion. एखादी वस्तू घेतलेली आहे, ती वस्तू घेतल्यानंतर जो काही त्याला आपण थर्मल एनर्जी किंवा हिटिंग त्याला जे काही टेम्परेचर आपण त्याला प्रोव्हाइड करणार आहे ते प्रोव्हाइड केल्यानंतर फक्त आणि फक्त त्याच्या एरियामध्ये चेंजेस होत असतील तर त्याला म्हणायचं एरियल एक्सपान्शन. फॉर एक्झाम्पल आपण वॅक्स मेणाचा तुकडा घेऊया. मेणाचा तुकडा घेतल्यानंतर त्याला हिटिंग एनर्जी दिल्यानंतर तो जो काही तुकडा असेल त्याच्या आधीच्या डायमेन्शन्स आणि तो वितळून तो जो काही त्यांनी एरिया ऑक्युपाय केलेला असेल त्याच्या डायमेन्शन्स मध्ये जे काही चेंजेस झालेले असणार आहेत ते एरियल एक्सपान्शन असणार आहे. ओके, नाउ वी सी द फॉर्म्युला. फर्स्ट डायग्राम मध्ये हे जे काही दाखवलेला आहे हा जो काही ब्लू कलरचा जो काही सरफेस असणार आहे त्याला हिटिंग एनर्जी दिल्यानंतर त्याचं एक्सपान्शन हा आउटर साइडला जो काही डेल ए चेंज झालेल्या डायमेन्शन्स मधला आहे तो येतं आपण बघतोय. So del A upon A directly proportional to del T or del A upon A equal to beta del T, where del A काय असणार आहे त्याच्या चेंज झालेल्या डायमेन्शनचा एरिया असणार आहे. A म्हणजे त्याचा ओरिजिनल एरिया असणार आहे आणि del T म्हणजे त्याला जी काही हिटिंग एनर्जी आपण दिलेली असणार आहे ती हिटिंग एनर्जी काय असणार आहे तिथं प्रेझेंट असणार आहे. आणि बीटा हा त्यांनी प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट घेतलेला आहे पण त्यांनी त्या प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंटलाच म्हणलेला आहे कोएफिशियंट ऑफ एरियल एक्सपान्शन ऑफ अ सॉलिड अँड डिपेंड्स ऑन मटेरियल ऑफ अ सॉलिड. ओके, आता कोएफिशियंट ऑफ एरियल एक्सपान्शनची पुन्हा डेफिनेशन सेम ॲज इट इज जशी अल्फाची होती फक्त आणि फक्त ती कशासाठी असणार आहे बीटासाठी आणि एरियासाठी असणार आहे. कोएफिशियंट ऑफ एरियल एक्सपान्शन ऑफ अ सॉलिड इज डिफाइंड ॲज अ इन्क्रीज इन एरिया पर युनिट ओरिजिनल एरिया at a 0 degree Celsius for a 1 degree rise in a temperature. So beta equal to A2 minus A1 upon A1 in bracket T2 minus T1, where A1 the area of a metal plate at a T1 degree Celsius and A2 equal to the area of a higher temperature T2 degree Celsius. Okay, now we see last volume expansion.
जसं लिनियर लेंथशी रिलेटेड असणारे, एरियाशी रिलेटेड असणारे, सिमिलरली व्हॉल्यूम सुद्धा व्हॉल्यूमशीच रिलेटेड असणारे. नाव वी सी द डेफिनेशन. The increase in a volume due to heating is called as a volume expansion or cubical expansion. ओके, आता क्यूब इथं डायग्राम मध्ये दाखवलाय. जो क्यूब आहे त्याला थर्मल एनर्जी दिल्यानंतर त्याचे जे काही व्हॉल्यूम आहे त्या क्यूबचा तो चेंज होऊन हा जो काही डॉटेड वाला क्यूब आहे त्या क्यूब मध्ये तो त्याचे डायमेन्शन्स कन्वर्ट झालेले आहेत. मग डेल व्ही हा जो काही आहे तो चेंज झालेला डायमेन्शन्स वाला क्यूब आहे. सो डेल व्ही अपॉन व्ही डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डेल टी. डेल व्ही हा काय असणार आहे, चेंज झालेला डायमेन्शन्स वाला क्यूब असणार आहे. आणि व्ही काय असणार आहे, ओरिजिनल क्यूबच्या डायमेन्शन्स असणार आहेत, व्हॉल्यूम असणार आहे. सो इक्वल टू गॅमा डेल टी. ओके, वेअर इथं प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे, इथं गॅमा पाहिजे. गॅमा इज कॉल्ड ॲज कोएफिशियंट ऑफ अ क्युबिकल और व्हॉल्यूम एक्सपान्शन. इट इज अ डिपेंड अपॉन नेचर ऑफ अ मटेरियल. बरोबर आहे. प्रत्येक जे काही एक्सपान्शन असणार आहेत किंवा जो काही कोएफिशियंट असणार आहे तो जो काही मटेरियल असेल त्याच्याच नेचरवर तो डिपेंडेंट असणार आहे. So we see coefficient of volume expansion. The coefficient of cubical expansion of a solid is therefore defined as an increase in a volume per unit original length at a 0 degree Celsius for 1 degree rise in a temperature. So gamma equal to काय आहे इथं V2 minus V1 divided by V1 into T2 minus T1. Similarly, where V1 equal to the volume of a body at a T1 degree Celsius, V2 equal to volume at a higher temperature T2 degree Celsius. व्हॉल्यूम एक्सपान्शनचं जर एखादं एक्झाम्पल घ्यायचं म्हणायचं तर राईस ग्रेन असेल. राईस ग्रेन आपण शिजवण्याच्या आधी तो एकदम स्मॉल होता. तो जो काही आपण हीट एनर्जी त्याला दिल्यानंतर त्याचं जे काही व्हॉल्यूम असणार आहे ते व्हॉल्यूम पूर्णपणे काय होतं, चेंज होतं. ते एक्झाम्पल असेल व्हॉल्यूम एक्सपान्शनचं. ओके, नाउ वी सी नेक्स्ट पॉइंट. रिलेशन असेल हे सगळ्यांमधलं relation between coefficients of a expansion. So relation between beta and alpha. First see beta जो आहे areal expansion आहे आणि alpha आहे coefficient of a linear expansion. Okay, consider a square plate of a side L0 at a 0 degree Celsius. 0 degree Celsius ला लेंथ ओरिजिनल असणार आहे त्याची, T degree Celsius ला त्याची लेंथ चेंज झालेली असणार आहे. सिमिलरली LT equal to L0 फॉर्म्युला आहे 1 plus alpha T. इफ द एरिया प्लेट 0 डिग्री सेल्सिअस ला A0 म्हणजे त्याच्यामध्ये काहीही चेंज झालेलं नसणार आहे, ओरिजिनल असणार आहे तो, इक्वल टू काय म्हणले त्यांनी L0 स्क्वेअर. द एरिया ऑफ अ प्लेट T डिग्री सेल्सिअस इज अ AT. AT इक्वल टू LT स्क्वेअर. AT आणि LT ह्या ज्या टेम्परेचर मधून चेंजेस झालेले त्यांचे डायमेन्शन्स असणार आहेत त्यावेळेस असणार आहे हे जे काही एरियल एक्सपान्शन आणि लिनियर एक्सपान्शन आहे. सो इक्वल टू L0 स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये 1 plus alpha T स्क्वेअर. स्क्वेअर घेतलेला आहे त्यांचा. सो ऑर AT इक्वल टू A0 1 plus alpha T स्क्वेअर. देन त्याच्यावरून डिराइव्ह झाल्यानंतर फॉर्म्युला आपल्याला काय मिळणार आहे, 1 plus 2 alpha T plus alpha स्क्वेअर T स्क्वेअर plus 1 plus beta T. ओके, हा आहे एरियल एक्सपान्शन विथ रिस्पेक्ट टू लिनियर एक्सपान्शन आहे. हा एरियल एक्सपान्शन विथ रिस्पेक्ट टू एरियलच कोएफिशिएंट ऑफ एरियल एक्सपान्शन आहे. सिन्स द व्हॅल्यूज ऑफ अल्फा आर व्हेरी स्मॉल, the term alpha square T square is a very small, may be neglected. So beta is equal to twice alpha. आपल्याला याचं जे काही रिलेशन आपण बघत होतो एरियल एक्सपान्शन आणि लिनियर एक्सपान्शन, कोएफिशिएंट ऑफ एरियल एक्सपान्शन आहे बीटा आणि कोएफिशिएंट ऑफ अ लिनियर एक्सपान्शन. सो बीटा इक्वल टू ट्वाइस अल्फा हे बीटाचा आणि अल्फाचं रिलेशन असणार आहे. Now we see next relation between gamma and alpha. Consider a cube of a side L0 at a 0 degree Celsius. म्हणजे त्याच्यामध्ये काहीही चेंज झालेले नसणार आहे, तो ओरिजिनल असणार आहे. Now we see similarly जसं आपण गॅमा आणि अल्फाचं शोधत होतो तसंच बीटा आणि गॅमा अल्फाचं शोधलेलं आहे, तसंच रिलेशन ऑफ गॅमा आणि अल्फाचं असणार आहे. इथं गॅमा म्हणजे व्हॉल्यूम एक्सपान्शन असणार आहे. द व्हॉल्यूम ऑफ अ क्यूब 0 डिग्री सेल्सिअस V0 इक्वल टू E0 L03. ओके, L0 क्यूब. नाउ
याच्यावरून आपल्याला हा फायनल इक्वेशन मिळालेला आहे VT इक्वल टू V0 1 प्लस अल्फा टी क्यूब. So VT equal to V0 1 plus gamma t, V0 equal to 1 plus alpha t cube equal to V0 in bracket 1 plus gamma t. ओके, सिन्स त्याच्यावरून त्याने ब्रॅकेट सॉल्व्ह केल्यानंतर मिळणारे जे काही इक्वेशन आहे ते इक्वेशन आपल्याला गॅमा थ्राइस अल्फा मिळणार आहे. सो सिन्स द व्हॅल्यूज ऑफ अल्फा आर व्हेरी स्मॉल, टर्म विथ हायर पॉवर्स ऑफ अल्फा may be neglected, gamma equal to 3 alpha. Again the result is a general because any solid can be regarded as a collection of a small cubes. Finally the relation between alpha, beta and gamma is beta by 2 equal to beta by 2 equal to gamma by 3 alpha equal to. Okay, this one is the काय असणार आहे त्याचं रिलेशन असणार आहे. हे जे काय झालं आपण बॅक साइडच्या स्लाइड मध्ये आपण बीटा अँड अल्फाचं रिलेशन बघितलं होतं. बीटा इक्वल टू ट्वाइस अल्फा आणि ह्या याच्यामध्ये काय बघितलं होतं आपण अल्फा इक्वल टू. फायनली आपल्याला ह्या तिघांचं रिलेशन काय मिळालेलं आहे अल्फा इक्वल टू बीटा अपॉन 2 अँड इक्वल टू गॅमा अपॉन 3. ह्याच्यावरून आपण अल्फाची व्हॅल्यू काढू शकतो, बीटाची व्हॅल्यू काढू शकतो आणि गॅमाची व्हॅल्यू काढू शकतो. म्हणजेच आपल्याला हे जे काही मिळालेलं इक्वेशन आहे ते coefficient of linear expansion equal to coefficient of areal expansion divided by 2 equal to coefficient of volume expansion divided by 3. आजच्या लेक्चर मध्ये आपण रिलेशन पर्यंतच आपण शिकणार आहोत. पुढचा जो काही नेक्स्ट लेक्चर आहे ह्याच्यापासून राहिलेला जो काही रिमेनिंग पार्ट असेल त्याच्यासाठी आपण पुन्हा पुढच्या लेक्चर मध्ये भेटूया. थँक्यू.